नमस्ते. मी आज कारल्याची भाजी करते आहे. हे कारलं आहे. हे कारलं तासायचं वगैरे नाही. हे आहे ना, बारीक बारीक याचे फोडे कापून घ्यायचे असे एकदम. आतले फक्त बिया काढून टाकायचे. म्हणजे हे बघा, असं मी बारीक कापून घेतलं आहे. म्हणजे अर्धा तास झाला आहे कापून. मी ते मिठामध्ये टाकून ठेवलेलं आहे. आता मी ते मिठामध्ये टाकलेलं आहे ना, ते आता मी थोडंसं असं हाताने चुरणार आहे. हे असे, म्हणजे त्याच्यातलं थोडंसं कडू पाणी असतो ना, ते मिठामधून येतं बाहेर. आणि थोडं कडू लागतं, कारण ते जास्तच नाही तर कडू होतं. कारल्याची भाजी करताना आपण कारलं कापलं की लगेच ते मिठात टाकून ठेवायचं. सुकं मीठ, पाणी नाही टाकायचं. म्हणजे मिठामध्ये असं कालवून, असं मीठ टाकून असं कालवून ठेवायचं सारखं करून. म्हणजे आपल्या आपणच नरम होतं आणि पाणी सुटतं. नंतर ते आपण करायच्या टायमाला असं जरासं असं कुस्करून घ्यायचं. म्हणजे आपोआप ते फोडी पण नरम होतात आणि हे कडू पाणी पण हे बघा मिठाचं निघून जातं. आता मी हे स्वच्छ धुवून घेते. जरा सगळं कडू पाणी टाकून देते. आता पाणी टाकते. हे पाणी टाकले. आता मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे आणि हे भांडं ठेवलं आहे. आता हे धुतलं आहे ना, पाणी टाकलं आहे. हे जास्त तर असं जाम पिरून घ्यायचं. म्हणजे पाणी नाही घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि नेरल्याच्या भांड्यामध्ये किंवा तव्यामध्ये असं पूर्ण म्हणजे ते फ्राय करून घ्यायचं पहिलंच. हे पाणी टाकून दिलं. ते हे सुकत असं म्हणजे गॅसवर आहे ना, जरा फ्राय करून घ्यायचं. अशी जरासं थोडंसं फ्राय करून घ्यायचं सुकच. थोडं हलवत राहायचं. थोडं आता त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकते. आधी पहिलं थोडं तेल टाकायचं, कारण नंतर ते साहित्य टाकताना आपण तेल टाकायचंच आहे. तर तेलामध्ये ते चांगलं असं जरा शिजून येतो. आलतो ते फोडी जाड आहेत ना, ते आलतं मग जरा. थोडंसं लाल होईपर्यंत ते भाजायचे आहे. मी नेरल्याच्या भांड्यामधून आहे ना ते भाजून काढले आहे. हे बघा, अशी भाजली पाहिजे. कलर असा वेगळा झाला पाहिजे त्याचा. आता मी त्या भांड्यामध्ये कांदा फ्राय करते. म्हणजे साहित्य टाकते त्याचं भाजीचं. कांदा टाकला आहे तर थोडं तेल टाकते. कारली मी कशी पहिली तेलामध्ये थोडी भाजून काढली आहे. आता हे कांदा वगैरे सर्व फ्राय करते. हे अद्रक ने लसूण आहे ठेचून ठेवलेली. ती म्हणजे भाजीमध्ये थोडी पाहिजेच असते, कारण त्याची चव आहे ना, त्याने चव आणि खुशबू चांगलंच येतो. वास पण चांगला येतो, भाजी पण चांगली लागते. गॅस थोडा फास्ट केला आहे. ही अशी कारली भाजायला आहे ना खूप टाईम लागतो. हे अशी, तर मी जरा म्हणजे जाडच कापली आहे, बारीक नाही कापली. हे पातळ कापायची असतात. पहिलीच कारली भाजून काढायची तेलामध्ये थोडंसं तेल टाकून. आता याच्यामध्ये मी मिरची नाही टाकणार आहे, लाल मसाला टाकणार आहे. म्हणजे मी घरात बनवलेला लाल मिरची पावडर आहे ना, ते मी टाकणार आहे. कांदा कसा थोडासा कलर चेंज झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये कारली टाकते.
का असं कारली कांद्यामध्ये अशी थोडी मिक्स करून घ्यायची चांगली, म्हणजे कांद्याबरोबर कारली पण शिजून येतात. आता त्याच्यामध्ये मी मिरची पावडर, आता त्याच्यामध्ये मी मिरची नाही टाकली आहे, हिरवी मिरची नाही टाकली आहे, मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. ती पण अशी थोडी टाकायची, कारण ती खूप लाल आहे आणि तिखट आहे, त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची, कारण नवीन मसाला आहे घरी बनवलेला. त्याच्यामध्ये आता मी हे खोबरं टाकते. खोबरं नसेल तर शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल. आता मी थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. ते मी सर्व साहित्य टाकलेलं आहे. आता असं वरच्यावर मी असं जरासं सारखं करून ठेवते आणि झाकण मारते, म्हणजे ते वाफेने आहे ना ते कांदा आणि हे कारलं चांगलं शिजून निघेल. त्याच्यावर मी आता हे झाकण ठेवते थोडं 2 मिनटासाठी, कारण ते वाफेने थोडं जरा शिजेल, कारण पाणी नाही टाकायचं आहे. आता खोलून बघते जरा, म्हणजे नरम शिजले आहेत का, वाफ चांगली झालेली आहे. हे बघा वाफ मस्त लागलेली आहे. कारल्याची भाजी कशी कडू असली तरी ती भातातून कालवून खायची, भातामध्ये मिक्स करून खात जायचं, कडू वगैरे म्हणायचंच नाही. चपाती बरोबर खायची, चांगली असते. आणि ज्या माणसांना घरात शुगर असते त्याच्यासाठी पण कारल्याची भाजी चांगली असते, त्यांना तर रोज करून घालायची. आपल्या घरात कोणाला असेल तर, आपल्या घरात कोणाला डायबिटीस वगैरे असेल ना, तर त्यांच्यासाठी म्हणजे रोजच करून द्यायची अशी भाजी. अशी भाजी नाही दिली तर कारल्याची फ्राय करून द्यायची, मग त्यांच्यासाठी चांगली असते. मी लाल मिरची पावडर वापरली आहे म्हणून छान दिसते लाल. थोडी अजून मी अजून थोडी वाफ लावायला ठेवते. शिजले आहे, थोडीशी वाफ लागू द्या. बघूया भाजी झाली काय. भाजी बघा छान झालेली आहे, तेल पण सुटलं आहे त्याला. कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. घरी कोणाला डायबिटीज असलं तर कारल्याची भाजी करायला विसरू नका. आठवणीने त्यांना करून द्या रोजच्या रोज. जेवढी भाजी द्याल तेवढं त्यांना चांगलं वाटेल.